रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे। आज आपण बनवणार आहोत मसाला पाव। त्यासाठी काय काय साहित्य लागतं ते आपण पाहूया। त्यासाठी मी लादी पाव घेतले, एक बाउल टोमॅटो बारीक केलेला, एक बाउल बारीक चिरलेला कांदा, एक बाउल बारीक चिरलेली शिमला मिरची, 3 चमचे तेल, 1 चमचा पावभाजी मसाला, 1 चमचा मिरची पावडर, चवीपुरतं मीठ, साजूक तूप, आलं लसूण पेस्ट। आता आपण गॅस ऑन केलाय, त्यावरती आपण तवा ठेवलेला आहे। आपला तवा गरम झाल्यावर आपण पुढची स्टेप करूया। आता आपला तवा गरम झालेला आहे, आपण त्यामध्ये तेल घालूया। साधारणतः मसाला पाव करताना सगळेजण बटर वापरतात, पण आपण घरच्या साहित्यामध्ये मसाला पाव बनवणार, त्यासाठी आपण हे तेल वापरलेलं आहे आणि साजूक तूप वापरलेलं आहे। आपलं तेल गरम झालंय, आपण त्यामध्ये कांदा घालूया। कांदा असा परतून घ्यायचा आहे आणि गुलाबी होऊ द्यायचा आहे कांदा थोडासा। कांदा आपला थोडासा गुलाबी झालाय, मऊ झालाय कांदा। त्यामध्ये आपण शिमला मिरची घालूया। 2 मिनिटं झाले, आता शिमला मिरची आपण 2 मिनिटं यामध्ये परतून घेऊया। गॅस मीडियम ठेवायचा आहे। आता आपली शिमला मिरची मऊ झालेली आहे, त्यामध्ये आपण आता टोमॅटो घालणार। आलं लसूण पेस्ट हे पण घालणार, हलवून घ्यायचंय। आपला टोमॅटो चांगला मऊ होऊ द्यायचा आहे। आता आपले टोमॅटो छान मऊ झालेले आहेत, आपण त्यामध्ये आता पावभाजी मसाला 1 चमचा, लाल मिरची पावडर 1 चमचा, चवीपुरतं मीठ घालायचंय। मिरची पावडर तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकली तरी चालेल। मसाला पावचा मसाला बनवताना त्यामध्ये तेल व्यवस्थित घालायचे, तेल कमी नाही पडलं पाहिजे, कारण आपण नुसतं तेलामध्येच आपण मसाला बनवलेला आहे, तर तेल व्यवस्थित घालायचं, कमी नाही पडलं पाहिजे तेल। मसाला पावचा मसाला तयार झालेला आहे, आपण याला थोडंसं स्मॅश करून घेऊया। छान सुगंध सुटलाय आपल्या मसाल्याचा। आता आपण हा मसाला एका बाउल मध्ये काढून घेऊया। आता आपण लादी पाव घेतले, कट करून घ्यायचे। आता आपण गॅस ऑन केलाय, तूप घालूया आपण त्यामध्ये। पाव मीडियम गॅस ठेवायचा आहे। साइडने थोडंसं तूप सोडू अजून। मसाला घालायचा आपण त्यामध्ये। एकदम टेस्टी झालाय आपला मसाला छान। थोडासा मसाला असा वरतून लावायचा आहे। आता आपण याला एका डिश मध्ये काढून घेऊया। आता आपला मसाला पाव तयार झालेला आहे मैत्रिणींनो। तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन वरती क्लिक करा। थँक यू।